या रंगकर्मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. माणुसकी म्हणजे नेमकं काय? तर माणुसकी म्हणजे प्रत्येक माणसाने विचार करणं. आणि विचार करणं हाच आपला मूळ स्वभाव आहे. आणि म्हणूनच पशु आणि माणूस यामध्ये भेद आहे. म्हणूनच आम्ही रंगकर्मींनी एक वैचारिक पुढाकार घेतला आहे. हा वैचारिक पुढाकार आम्ही नाट्य उत्सवाच्या स्वरूपात आपल्या समोर सादर करणार आहोत. आणि ते वैचारिक नाट्य उत्सव पनवेलच्या भूमीत आम्ही घेऊन आलो आहोत. थिएटर ऑफ रेलेव्हन्स नाट्य सिद्धांत प्रस्तुत आणि त्याचे रंगकर्मी, त्याचे शुभचिंतक आणि प्रयोगकर्ता प्रस्तुत 18 आणि 19 डिसेंबरला घेऊन येत आहोत 2 दिवसीय वैचारिक नाट्य महोत्सव. या 2 दिवसांमध्ये सादर होणारी नाटकं आहेत. 18 डिसेंबर रोजी सादर होणार आहे सम्राट अशोक. ही एका राजाची माणूस होण्याची यात्रा आहे आणि या यात्रेत आपण नक्की सामील व्हावं. तसंच 19 डिसेंबरला सादर होणारं नाटक आहे लोकशास्त्र सावित्री. येस, सावित्रीबाई फुले यांनी केवळ मुलींना शिकवण्याचं आंदोलन केलं नव्हतं, तर शिक्षण हे माध्यम निवडून यांनी मुलींना माणूस म्हणून घडवण्याचं आंदोलन पुकारलं होतं. आपल्या समाजात स्त्री पुरुषाचा भेद संपावा म्हणून एक न्याय संगत व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य पणाला लावलेलं. पण हाच विचार आज केवळ पुस्तकापर्यंत किंवा एका फ्रेम पर्यंतच मर्यादित राहिला आहे. पण आम्ही कलाकार हा विचार मांडतोय आणि हा प्रश्न विचारतोय, का नाही झाली बाई सावित्री तू? चला तर लोकशास्त्र सावित्री या नाटकाच्या माध्यमातून आपण शोधूया आपल्यातली सावित्री, आपल्यातला माणूस. तर पनवेलकरांनो, या पनवेलला विचारांचा वारसा आहे आणि मी पनवेलकर आहे. तर नक्की आपण सर्वांनी या वैचारिक नाट्य उत्सवामध्ये नक्की सहभाग घ्या आणि या विचारांची मशाल आपण आता पेटवूया.